अम्मा परीक्षा निपुरा दल्ले गो अम्मा अत्तु पुणी आमक खेळचे वच्चे सोडी गो होईगो अम्मा इतले दिवस परीक्षे परीक्षे म्हणून बरी वजूचे दल्ले परीक्षे दल्ले रिजल्ट येयले आणि कसले गमत करता खेळचे वच्चे सोड गो अम्मा कसने परीक्षा दल मगे दावन गेलवे आणि मुकारी स्कूला वच्चे नी नावे तक वजूत नकवे मार्क्स पडलेरी है ना मने घेतली तुम्ही अम्मा अम्मी काही उणी मार्क्स घेतला गो हाव थर्ड रँक आयल्या बाबू सेकंड रँक आयला मुगो आणि कसले गो माशी करतो तुवा सेकंड रँक थर्ड रँक आयल्यार दावन गेल्ले तेंचे खोड तुमका नवे ती पळयती ती हगल दुव कोणपती आमगेले मोहन आले दुव ती कितले मार्क्स कितले पडे वैवे पूरा हंतो आउट ऑफ आउट घेतल्या तुमको तिक्क पडोनु एक लज्जी दव का अम्मा लज्जी कसन गो म्हाका 4 सब्जेक्ट तो आउट ऑफ आउट आयला न्ही गो आणि दोन्हींतू एक मार्क उणीदल्ला टोटली म्हाका तिगेलकिंत 2 मार्क उणीदल्ला तितलेंत न्ही गो तक्क तू हेना मने करत मुगो अम्मा हा होई रे अत्त बरी 2 मार्क उणीदल्ला अशीची खेळता बसले रे 2 वचून 20 दत्ता मागीर तू पळे दिसोता दट्टा वता ते गादेस मो ಬರ್ತಾ ರಾಯರ್ ಕುದ್ರೆ ಕತ್ತೆ ಆಗೋಯ್ತು ಮುಣು ತಶಿದತ್ ಮಾಗಿರ್ ತೂ ಅಮ್ಮ ಹಾವೈತೆ ಶೀನೈಗೋ ಅಮ್ಮ 3 ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಅಂತ ಔಟ್ ಆಫ್ ಔಟ್ ಇಲ್ಲ ते मैथ्स ಅಂತೂ लास्ट सम बरेतना एक चूर चढूंडले 1 नंबर चढूंडल गो मक्का मागीर भायर मागीर कळल गो अम्मा तेत नोचून हांव समकोर दत्वे अम्मा तई एक मार्क गेले आणि ते सोशल आणि सायन्स ಅಂತೂ तितले ना अम्मा एक चूर कन्फ्यूज कोन घेतले तश दावन एक मार्क गेल गो अम्मा आणि हांव लायक मार्क आणिवे अम्मा कसले अम्मा अशी करता तुमका सवलत मेळले चढदले तका अशी करतती कने खाली 3 मार्क खाली 2 मार्क म्हणून तुमको तुम्हीची बिल्डअप देऊन घेत असती तके मोल नावे एक मार्क इम्पॉर्टंट गोतसवे अम्मी सानस्ताना तुमगेल मनके ट्यूशन औसून बैसून शिकोचे हे प्रकसने नासिले अमक दायवे अम्मी सिक्का यानतिले तंगेला हंगेला प्रवचून सिक्का आसिले अमगेल घरांतू पूरा आसिले दल्लरी चढुवन वज्जू का मंचे कसने मत्तेंत नासिले ऊणी मार्क इल्वे सोचे तुमको वज्जूचे दायना तशी अशी म्हणू कसलेक मिगेल चढू ऊणी मार्क करतती तसल पर आलोचन करचे नासिले तुमको तशीवे तुमके एग्जाम मळकुळ हाव असिल काम पुरा सोणु ಕೆಲವು काम पुरा ಒಗ್ಗಿ ಒಗ್ಗಿ ಕೋರ್ನು तुम येऊच बितरी तुमगे लगी रेडी दावन बसता ते ईश्वर देवस्थान ಅಂತೂ ನಂದಿ ಎಸ್ತಮು तशी तुमगेल मुखाराव बैसून सोडता तितके पर हाव कष्ट बघून तुम्ही घेतील मार्क पडले रे मका भारी कोप येतस अम्मा म्हाका 2 मार्क उणे इल्ले का तू हेना मने कोप्त मुगो हांव लास्ट इयर पुरा क्लासाक फर्स्ट न्ही गो अम्मा तेदन तू इतलेक हे केलावे तेदन होगलूचे गिगलूचे ते प्रना आतां चुरू उणी मार्क येल कुडले आमकां त्याना मने सवता नवे हांव तुमका बिगीदर निमळरी आता घेतला पडे ताजे पशी ऊन मार्क काढता वता तुम्ही तुमकंतू जबाबदारी म्हणची नाम खाऊचे जेवचे भोवचे खेळचे इतलेंची वज्जूचंतू नंतिना हावे पुरा जबाबदारी घेऊ का आता दल्ले आणि पुणी लायक मार्क काढता म्हणून आलोचन करते पूरा हंतो आउट ऑफ आउट घेऊ का म्हणून एक शपथ घेते कळवे अम्मा अमगे क्लास ಅಂತೂ ಕಾವ್ಯ ಮನೆ ಚೆಲ್ಲಿ ಎಸ್ ತಿ ಭಾರಿ ದಟ್ಟಿ ಗೊತ್ತಸ್ವೆ ಕೆಲವು ಪಂತ ಹೇ ಟೆಸ್ಟ್ ಮಿಟರ್ ಮಂತ್ರ ಫೇಲ್ ವರೆ ದೌಚಸ್ತಿನೆ ಗೊತ್ತಸ್ವೆ ತೀನೆ ಹ್ಯಾಪಂತ ಕಂಚಿ ಟ್ಯೂಷನ್ ಆಗಿಲೆಲ್ ಕೈ ಕಸಕಿ ते प्रेमक गोतना ऑटोची तीने 45% की 50% के बा मग समा कळनी तितले घेतल्या काही तका तिगे लम्मन तंगले आल्त पेलता घरच्यांक पुरा स्वीट वांटी लाखे गोतसवे थले रम्मी इतले लायक मार्क घेतले रे सौ चुक्कनी पडे होई आमगेल क्लास ಅಂತೂ सुधन वामणस तो आमगेले बेस्ट फ्रेंड स्कूलांतू तो हॅपंत 5th रँक आयला म्हणून ताका लन्नाकनी अम्मा कितले खुशी जाल्या गोतस्वे ताका वॉच घेवन दिला खंय तो केन्ना 10th रँक येतलो हॅपंत 5th रँक आयला म्हणून ताका गिफ्टरी दिला आमगे ते पळय खाली 2 मार्क उणी दिलेलेक इतले पुरो आयकून घेवका आमी पळे कोण कशी जाय जाल्यार आसोंती तक्कनी मक्का संबंध ना मक्क ते अगत्य ना मक्क मिगेल चढुवल भविष्य मुख्य कळलवे
आता येऊच बुक पुरा हवा हांडवरला त्या प्रचंड कोण वाजूका डेली एक एक अर्ध लेसन पुणी तुम्ही कंप्लीट करका आणि हाव तुमका क्वेश्चन घाल दिता त्या क्वेश्चनाक तुम्ही आन्सर बरोका कळलवे आणि टेबल्स पूर्ती प्रति दिवस तुम्ही बाय हार्ट कोण सांगका मक्का कळलवे त्या पूरा कोण दत्तरी तुम्ही खेळच्या बद्दलर वचती खई दलर वचती हाव कसने चुगले ना कळलवे ಕಸನಮ್ಮ ತೂ ಪರೀಕ್ಷೆದಲ್ಲರಿ ಅಮ್ಕ ಹೇ ಹೋಮ್ವರ್ಕ್ ಚುಕ್ಕನ ಮಳರಿ ಬೇಜಾರ್ದಾಯ್ನವಮ್ಮ ವರ್ಷ ಸಗಳೆ ಹಿಂಚಿದಲ್ಲೆ एक 2 महिने पुणी रेस्ट दिगो अम्मा हाँ आता 2 महिने रेस्ट दिले रे मागीर येवचोसक तुमगेल हँडरायटिंग फुल वायट जावन आसता ते पुरा आता रामायण नाका कितले सांगल्यारी तितल्यांची तुम्ही हांव सांगिल्लें इतलें काम कर न्हू खेळच्या बद्दल वचती येतलेरी खेळचे नाका कसं नाका दैत्वे तुमको मात्र वर्ष पूर्ती वजूच बरोच असता 2 महिने रेस्ट जावका आमक नकवे आम्ही प्रति दिवस काम करकामो प्रति संजे रुची रुची खाण कोण दिवकामो होटला वचन थई खावचे हांग घेवन कसने पुणी दी म्हण मिगे जीव खावचे हाव दीना मळरी सीधा होळ्या मला वच्चे हे पूरा करतान तुमकंचे सुस्त जायना नवे बरे वज्जी मळकुडे सुस्त उठोन येते तुमका नवे पूरा पुराणा बंद करते भीतर वचते बरोच सूर करत होता हावा क्वेश्चन पुरा गाण दवरला ते तू केक बुक ती केक बुक दवरला नंतर पूरा आन्सर बरो का कळनवे ऐकली मिंत्रे तुम्ही आमगे सुरेखाल उत्र चढुवांक कंचिನ ಮನೆ ಜಬರ್ದಸ್ತಿ ಕರ್ತಸ್ ಪಳೆಯತಿ ಪಾಪ ते चढुवले वर्ष पूर्ती वज्जचे बरोचे हंतुदल्ले कंकी एक एक गडी खेळचे सोडतसिले आता परीक्षाला आता इतिಗೆಲ್ तेंची पद वज्जी बरे म्हणू ते चढुवांक बेजार लागनवे अम्मी सानस्तना अश्यसिल्वे पासदल्ला मळरी तेंची एक होड विषयु अन्न लगदवो अम्म लगी जीव खावनु तशी अशी कोरनु एक चारण घेऊच मळरी अब्बा एक नमने हे अम्मन कवेल बोळ पुरा बाहेर इरले म्हणतात मु तशी रत्तसिले अन्नला निमगिलरी अम्मला गोस म्हणता अम्मला निमगिलरी हाव काय जोडतवे अन्नला निमगी म्हणता अशी तशी कोरनु अंतु इंतु अंगेले कितले गंगा भागीरथी देवोनु पुरा कोण दत्तरी एक चारण हत्तर गस्तसिलिंती त्यातनं ते काल तशी असेल म्हणूया चारण एक मस्त पेपरमेंटाने मिळतसिले ते पुरा एक फ्रेंड्सा वांटूच म्हणरी भारी खुश असेल आमका आता पळे येते चढुवना त्या संख्ये कने आउट ऑफ मार्क घेतले रे आना मग खुशी ना तुम्ही संगती प्रति एकंतु आउट ऑफ मार्क घेवचे दत्वे आउट मळरी 100 म्हणून नवे तश हाव लेखला हाव कसने चुकी सांगले रे तुम्ही मागीर हसू नका तिथे म्हाका कळलेले हाव सांगचे आता काल कशी बदलदला पळयती पुढे कालांतू अज्जननी अज्जेन नत्रांकनी हे संवत्सर नक्षत्र आणि हे कसन मासू असल प्रशिकोन दिवचसिले आता नत्रला टुल्लो नुल्लो आमगेल तोंडांतू इंग्लिश अपाप येतस पुढे 4 गंटे दल्ले अश प्रसंगचसिल नवे आता 4 o'clock दल्ले म्हणजे मग एक पंत अय्यो देवा हाव इतली प्रे इंग्लिश उलयत म्हणू खुशी दत्ता एक पण बेजारूय दत्ता आणि अम्मी अशी प्रे इंग्लिश उलचनज इंग्लिश उलयता गेल म्हणरी मागीर आमगेल आमचीगेल भाषा हुगूर साईड आवत्ता नवे पळे अपा साईड म्हण हाव इंग्लिशात उलयली कसं करू दत्ता केले एक शब्द आमगेले रक्ता भितरी मळमणके सेरून घेतला नवे तशी काय ना आमका गोत्त असेल तितले पुणी आमची गेले तू लोका म्हणजे मी गेले का अभिप्राय तुम्ही कसं म्हणता ते पळे हा उल्लोच्या बसल्या रे खंकी दुकून खंकी वता आम्ही पास्तला विषय उलयत असेल इंते नवे वही आम्ही तशी प्रकारचीसिल नवे आमगेल चढुवनी तशी चब्बा त्यांनी पेपरमेंट दिना असेल इंते अशी मैसूर पाक कसने पुणी कोबरी मिठाई अशी तशी तसल दिवचसिले आणि आमगेल परिस्थिती कसं म्हणता ते आमका चढुवांक त्याने मने दूध दिवचे दत्तसिल्वे आमगेल कालेची की कष्टाची मागीर मिगेल माई ना घरांतू हे कोबरी मिठाई नावे चुरमुंड म्हळ्यार खंय ते सुरेंद्राक मात्र सुरेंद्रान दी कोण दी प्रमाण चांगला मात्र कोण दिचे त्याने तूप खंय दुकून हाडच्या मी तशी अशी लोणी ते प्रवट्ट कोण माय ना तक्क दिवच्या मात्र चुरमुंड आणि आमगेले वनमाला कनी कसने नाका यब्बा वनमालान कसने निमगिला री मांगेल सूर दत्तसिले
तू कितले शिकला तितलेच गो, कितले मार्क घेतला तितले यांची दुसऱ्या घराचे आयदन दुची नव्हे तुवे, तू कसे लागते गो संभ्रमू अशी पुरा. आणि आमगेल महिना तक तशी चबा त्यांनी कोण दितसिले ती मळारी महिना तू बारी सान असताना तक्कत आनमननी कोण दिल हुಡುಗ स्किन ಹಾಕಿ हाव तक्क कोण दितसिले हे ಕೊಬ್ಬರಿ ಮಿಠಾಯಿ मागीर आनी कसने नेवरी एक एक पंता हे नेरगडलो आणि तिळू असल कसने पुणी घालनु त्याची बाजून करतात मु एक नमने अष्टमी उंडसो तसल कसने पुणी कोण दितसिले नतला तो सोडतोय मक्का. हाँ SLC तमगेल महिना तू आमगेल गावाक फर्स्ट इल्लो मार्क कितले गोतस्वे एक 75% तद्न तेंची होड एक खुशी मळारी हंका ए देवा पुस्तक ಮತ್ತೆ ಬಸ್ಕೊರನು ಮೆರವಣಿಗೆ వచ్చేಕ್ ಬಾಕಿ त्या ನಮನೆ ಖುಷಿದಲ್ಲಲೆ ಅಯ್ಯೋ ಆಮ್ಗೆಲ್ ಕುಟುಂಬದ ಕೊನೆ ಇತ್ಲು ಮಾರ್ಕ್ ಕಾಣಿಗೋ ಮಿಗೆಲ್ ಪುತ್ತನ್ ಮಾರ್ಕ್ ಕಳ್ಳೆ ಅಯ್ಯೋ ते ಸಂಭ್ರಮ ಪಡೋಕಾಸಿಲೆ ಮಕ್ಕ ಮಿಗೆಲ್ ಪುತ್ತನ್ ಮಾರ್ಕ್ ಕಳ್ಳೆಲ್ ಪಶಿ ಮಿಗೆಲ್ ಬಮ್ಮನಲ್ಲೆ ತೋಂಡ ಪಡಚೆ ಖುಷಿ ಅಸಿಲೆ त्या ನಮನೆ ಸಂಭ್ರಮ तितले पुरा कोरनो पाप कॉलेजाक सेरोचाक आमगेला दुड नासिले तशे शिकोनेक सेकंड PUC केल्ले म्हणया मागीरी इंजिनियरिंग शिकचाक ताक भारी आश आसिले जाल्यार आमकां त्या टायमारी भारी म्हणा भारी कष्ट पाप एक BSc कोरून घेतलो मागीरी हॉटेला कामाक सेरून घेतलो तो वय म्हणया आज तगले हॉटेल भारी होड जाल्ला आमगेल गांवांत एक फेमस पुरा बा आमकां ते एक भारी खुशी. सुरेखा चढूंक त्या नमने जोर करतस मो ती कितले मार्क घेतली ती काही भारी बुद्धंतवे म्हणू तुम्ही कोणकी सांगतासत मो हा म्हाका हांगा आयकतास तुम्ही सिमगील म्हणू हांव तिगेला वचून सांगले म्हणरी मागीर काय ना म्हाका घरा भितर राखच्या सोडस ना आनी कसा म्हणरी चढून येद्राक तशपरा निमगुच्या नज्जबा वई कोणकी म्हाका सांगिले तिगेलेतली कोणकी फ्रेंड खंयकी हिकन तिक दायना की म्हणू ती भारी उडी मार्क घेतसिल की आमगे सुरेखा वाजेच्यान काय प्रयोजन नासिल काही तुमका हांव सांगला म्हणू तिक दावा सांगू नाका ती मागीर काय ना मक्का आता रामरी 2 वेळ जेवतास मागीर ताका एकत्री पडता कळलं वे हांव तुम्ही कसे की आमगेलींची म्हणू एक सांगिले तिक दावा सांगू नाका ती अशी करतसिल की तिका एक आश असते नवे आपणे लायक मार्क घेनी वाजीनी चढू पुणी लायक वाजू का म्हणू कष्टान ती जबरदस्ती करता तीन कोरचे एक वितीर समाज बा वाजूच बरोच कर का नवे होई बा 2 मेन रज मेळ्ळा म्हणू बरी खेळता बसले रे मागीर स्कूल सुरतल कुडले वाजूच्या बरोचक चढू अंक एक नमने आळस पण येता होई दिवसांत एक गंटे पुणी वाजूच बरोच कर का बा तेदना स्कूला गेल कुडले बरोचक हात आणि भारी चुरक असता ना म्हणा रे हात एक बड्ड जाता वई आणि तुम्ही पुरा कशी केली ती तुमगे चढूवांक कशी करतात की तुमगे चढूवांनी लायक मार्क घेऊनच का नवे पळे ती हांव एक सांगता चढूवाना खेळचे टायमार खेळका वज्जे टायमार वज्जू का चढ प्रेशर घालनाका ती ते आणि हे हळे मना कसं की उरलेल म्हणू कोप्पू नका ती अशी सांगिले चढूवन वज्जू का बा वज्जूचे आनमक चढूवन लायक वज्जू का आणि त्यांनी एक लायक एक पोझिशन आवच का पळे वापास इंग्लिश उरलेले कसं म्हणतो तबा तका हा लायक एक हुद्दे वच का अशी मला समजायचं नव्हे कसे की ಒಟ್ಟು ತಂಗೆಲ್ ಭವಿಷ್ಯ ಚಾಂಗ್ ದೌಕ म्हणू आनमक आश असते नव्हे तश म्हणू प्रेशर घालची समने नव्हे तुमगे अभिप्राय कमेंट्स आणि तिलसी येती ते तशीच मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करचे का विसर नका ती हावनी बितर वत्ता